फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आज आपण बाहीची कटिंग कशी करायची आहे ती आज आपण बघणार आहोत। त्यासाठी आपण बाहीसाठी हा कपडा घेतलेला आहे। कपड्याला आपण अशा पद्धतीने एकदा फोल्ड करून घेतलेला आहे। फोल्ड केल्यानंतर बंद बाजू आपण आपल्या साइडने ठेवणार आहोत। नंतर आपण याला बाहीची कटिंग करताना जशी पहिले आपण बाहीची उंची घेत असतो, जेवढी पण तुमची बाहीची उंची असेल त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच मिळवायचे असतात। जसे नॉर्मल स्लीव जर असली तर त्यामध्ये आपण 1.5 इंच मिळवत असतो आणि अस्तरची बाजू जर असेल तर त्यामध्ये आपण अर्धा ते पाऊण इंच मिळवत असतो। ते फक्त शिलाईसाठीच आपल्याला पाहिजे असतं। तर ह्यामध्ये आपण 1.5 इंच मिळवायचे असते, कारण ही आतल्या साईडला ही जी पट्टी असते ही पण 1 इंचाची फोल्ड होत असते आणि अर्धा इंच आपलं शोल्डरला इथे अटॅच होत असते। तर इथे आपण बाहीची उंची घेणार आहोत 4.5 इंच आणि त्यामध्ये आपण 1.5 इंच मिळवणार आहोत। म्हणजे आपण उंची घेतलेली आहे, बाहीची पूर्ण उंची आपली 6 इंच घेतलेली आहे। तयार आपली फक्त 4.5 इंच होणार आहे। त्यानंतर ज्यावेळेस बी आपण बाहीची ही जी चौडाई असते ती ही कशी काढतात, बाहीची ही जी घडी असते आपली ती ही कशी काढत असतो, तर ही बाहीची घडी काढताना ज्यावेळेस आपण मोंढा मोजत असतो, ज्यावेळेस ब्लाऊजचा आपण मोंढा घेत असतो, काहींचा मोंढा आपण 5.5, 6, 6.5 अशा पद्धतीने घेत असतो। तर आपण इथे बाहीचं म्हणजे ब्लाऊजचा मोंढा घेतलेला आहे 6 इंच, तर त्यामध्ये आपण 2 इंच मिळवायचे आहे। ही निघते आपली बाहीची घडी। जेवढा पण तुमचा मोंढा असेल त्यामध्ये आपण 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे। आपले जर शिलाईमध्ये जास्त जात असेल, कमी जास्त होत असेल तर आपण 2च्या ऐवजी 2.5 इंच घेतले तरी चालते, कारण इथे मी 2 इंच घेत असते आणि जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण 2.5 इंच पण घेऊ शकतो। त्यानंतर आपण इथं मोंढ्याचा आकार देत असतो, बाहीचा आकार द्यायचा असतो। बाहीचा आकार आपण 2.5 इंचावर देणार आहोत। बाहीचा आकार आपण 2.5 इंचावर दिल्यानंतर त्याला बाहीचा आपण शेप द्यायचा आहे। अशा पद्धतीने आपण हा बाहीचा शेप देऊन घेणार आहोत। त्यानंतर हा दुसरा शेप पण आपण 1 इंचाचा इथून असा द्यायचा आहे। आणि जेवढा तुमचा बॉटम असेल, जशी ही आपली पूर्ण उंची आहे, जेवढा तुमचा बॉटम असेल, जसे 5.5 इंच आपला बॉटम आहे त्यामध्ये आपण 1.5 इंच मिळवलेला आहे। 7 इंच आपण घेतल्यानंतर इथे आपण याला जॉईंट करून घेणार आहोत आणि इथे आपण अशा पद्धतीने इथे जॉईंट करायचं आहे। तर ही आपली बाहीची कटिंग आपण केलेली आहे। तर कशा पद्धतीने बाहीची कटिंग करायची आहे ही मी तुम्हाला आज दाखवली आहे। याची कटिंग आपण अशा पद्धतीने करू। नंतर हा जो फ्रंट साइडचा भाग असतो तो आपण कट करणार आहोत। अशा पद्धतीने ही बाहीची कटिंग आपण केलेली आहे। ही जी असते ही बॅक साइडचा मोंढ्याला आपण जॉईंट करत असतो आणि ही जी असते ही आपली फ्रंट साइडचा मोंढ्याला जॉईंट करत असतो। तर ही आपली फ्रंट साइड आहे आणि ही आपली बॅक साइड आहे। तर अशा पद्धतीने आपण ही स्लीवची कटिंग कशी करायची आहे ती मी आज तुम्हाला दाखवलेली आहे। अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर और सबस्क्राईब जरूर करा।